नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. कारवारच्या देवबाग समुद्र किनाऱ्यार कोस्टल गार्ड युनिट स्थापनेक देवबाग ते माजाळी मच्छीमारी बांधवालो सक्त विरोध. श्री मल्लिकार्जुन देवस्थानाचो दस्तावेज आणि शिडीचे श्रीचरणी अर्पण सुवाळो कार्यक्रम यशस्वी. कर्नाटक रक्षण वेदिकेचे जिल्हाध्यक्ष श्री भास्कर पटकार आज काँग्रेस पक्षात प्रवेश. भटकळात जनावरांची चोरी, 8 जनावरा पोलिसाला ताब्यात. आतपळ्या सविस्तर खबरो. देवबाग समुद्र किनाऱ्यार कोस्टल गार्ड युनिट स्थापनेक देवबाग ते माजाळी मच्छीमारी बांधवालो सक्त विरोध. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार तालुक्यात चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीच्या देवबाग समुद्र किनाऱ्यार गेल्ल्या आठवड्यात कोस्टल गार्डाचे अधिकारी येऊन कोस्टल गार्ड युनिट स्थापनेक जाग्याचो सर्वे करताले असे कळताच स्थानिक मच्छीमारी लोकांनी विरोध करून तेमकां परत वचूं लायले. कारण हो कोस्टल गार्ड युनिट देवबाग ते माजाळी व्याप्तीच्या समुद्र किनाऱ्यार जाल्यार मच्छीमारी बांधवाले भविष्यात जीवन संकटात येतले. कारण पयलींच सीबर्ड प्रकल्पान जास्तीत जास्त मच्छीमारी समाज चित्ताकुला स्थायीक जाला. देवबाग ते माजाळीचे मच्छीमारी समाज फक्त या समुद्र किनाऱ्याचेर अवलंबून आसात आणि हो किनारो गेल्यार उपासमारीची पाळी येतली म्हण सगळ्या मच्छीमारी प्रमुखान आज चित्ताकुला ग्रामपंचायत अध्यक्षा, PDO, RI हेमकां आपोवन त्या सर्वे बद्दल सविस्तर चर्चा केली आणि या कोस्टल युनिट स्थापनेक सक्त विरोध प्रकट केलो. हेच पयली ग्रामपंचायत अध्यक्षान आपल्या पंचायत व्याप्तीच्या देवबाग मच्छीमाऱ्या कुटुंबाले हित लक्षात घेवन तेमचेर अन्याय जावूं जायना म्हण एक आपलो विचार मांडून ते कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनला मार्फत प्रसार केले. तेन्ना सगळे देवबाग ते माजाळी मच्छीमारी एक जावन आज या सभेत सर्वानुमतान निर्णय घेलो की ग्रामपंचायत अध्यक्षाला प्रतिनिधित्वान मान्य जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन, पालकमंत्री श्री कोटा श्रीनिवास पुजारी आणि आमदार श्री रुपाली नाईक हेमचे मार्फत सरकाराक एक मनवी दिवन हो कोस्टल गार्ड युनिट स्थापनेचो विचार रद्द करचो नापेक्षा उग्र आंदोलन करचो निर्णय घेला असे प्रसार माध्यमाक तेमी कळयला. श्री मल्लिकार्जुन देवस्थानाचो दस्तावेज आणि शिडीचे श्रीचरणी अर्पण सुवाळो कार्यक्रम यशस्वी. काणकोण. काणकोणच्या श्री मल्लिकार्जुन देवस्थानाचो 1881 सालाच्या दस्तावेजाचो श्रीचरणाक अर्पण सुवाळो आज देवस्थानच्या राजंगणात संपन्न जालो. या वेळार व्यासपीठाचेर मुखेल सोयरे म्हूण पेडणेचे संत सैरोबानाथ आंबिये शासकीय महाविद्यालयाचे इतिहास विभागाचे सहाय्यक प्राध्यापक श्री रोहित फळगांवकर हजर आशिल्ले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानार श्री शांताजी गांवकर, डॉक्टर मनोज कामत, देवस्थानचे अध्यक्ष श्री राजेंद्र देसाई, सचिव अमर देसाई, मुख्यस्थ सतीश देसाई, खजिनदार जयेश नाईक गांवकर, ॲडव्होकेट प्रतिभा राणे हजर आशिल्ले. देवस्थानच्या दस्तावेज आणि शिडीचे श्रीचरणी अर्पण सुवाळो श्री रोहित फळगांवकर हेमगेल्या हस्तान जालो. देवस्थानच्या दस्तावेज कार्यक्रम यशस्वी करूक हातभार लायिल्ल्या मान्यवराले श्री शांताजी नाईक गांवकर हेमगेल हस्तान सत्कार केलो. नंतर देवस्थान समितीच्या सदस्यान श्री रोहित फळगांवकर हेमकां शाल, श्रीफळ आणि भेटवस्तू दिवन सत्कार केलो. नरसिंह मार्केट कारवार. तुमकां गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कर्नाटक रक्षण वेदिकेचे जिल्हाध्यक्ष श्री भास्कर पटकार आज काँग्रेस पक्षात प्रवेश. कारवार. उत्तर कन्नड जिल्हा कर्नाटक रक्षण वेदिकेचे जिल्हाध्यक्ष श्री भास्कर पटकार हेमी आज बेंगळुरात प्रदेश काँग्रेस पक्षाच्या केंद्र कार्यालयात राज्याध्यक्ष श्री DK शिवकुमार हेमगेल हजेरीत आपल्या अभिमानी समेत काँग्रेस पक्षात सामील झाले. हेजेन उत्तर कन्नड जिल्हा आणि कुमटा तालुक्यात काँग्रेस पक्षाक अनेक बळ मेळ्ळे. श्री भास्कर पटकार हेमी जिल्हाध्यक्ष जावन उत्तर कन्नड जिल्ह्यात आपलेच असे एक स्थान मेळयले. आपल्या सेवेन लोकांले मनामनात आशिल्ले. तेमी काँग्रेस पक्षात सामील जावन
जिल्ह्याच्या वक्कलिग म्हणल्यार गौडा समाजाक एक योग्यसो मुखंड नायक मेळिल्ल्यावरी जाला। आज बेंगळुरात काँग्रेस कार्यालयात अधिकृतपणान काँग्रेस ध्वज घेऊन पक्षात सामील झाले। या वेळार जिल्हा काँग्रेस अध्यक्ष भीमण्णा नायक, श्री निवेदित अळवा, श्री प्रशांत देशपांडे आणि काँग्रेस पक्षाच्या इतर जिल्ह्यातले प्रमुख हजर आशिल्ले। सर इकडे म्हणे सर अल्ला मेरा पत्र सर इकडे सर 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 ठीक है सर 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 ए ಸ್ವಲ್ಪ ಸೈಡ್ ಬರೋ स्टुडिओत चोरी करच्या चोराक अटक। शिर्शी शहरातल्या मंजू स्टुडिओत चोरी झाल्या प्रकरणाचे शोध लावच्याक शिर्शी शहर ठाण्याच्या पोलिसांक यश येयले। गेल्या महिन्यात शिर्शी मार्केट रस्त्यार सीएमसी कॉम्प्लेक्सात आशिल्ले मंजू डिजिटल फोटो स्टुडिओतल्यान चोरान कॅमेरा आणि इतर वस्तू चोरी केली। चोरी केल्ला आरोपी गिरीश हो कुली काम करतालो। हेका शिवमोगा तालुक्यात सापळो लावन अटक केले आणि त्याचखिंच्यान चोरी केल्लो माल जप्त करून घेतले। शॉर्ट सर्किट जावन घराक लागलो उजो। कुमटा शहरातल्या गुजीर गल्लीच्या एक घराक शॉर्ट सर्किट जावन उजो लागून पुराय दुकोड जालो। उजो पळोवन घरातले लोक ताबडतोब भायर येयले। गोपाळकृष्ण गंगोळी हेमगेल्या मालकीच्या घरात ही घटना घडली। या घटनेत कसली बी जीवितहानी जावूं ना, जाल्यार घरातले फ्रीज, टीव्ही, विद्युत आणि घरगुती वस्तू जळून खाक जाल्ले असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आसा। नंतर अग्निशामक दल घटनास्थळार येवन उजो नेवच्याक यशस्वी झाले। हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारात सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिले। उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल। फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध। अमन लक्झरी रूम्स, स्टैंडर्ड प्लस रूम्स, सूट रूम्स, क्लब रूम्स, स्टैंडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल। एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या। हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार। बेकायदेशीर दस्तान केल्ली 8 जनावरां पोलिसांच्या ताब्यात। भटकळ बेकायदेशीर चोरीत जनावरां दास्तान करून कत्तल करून मांस विकच्या तयारीत असताना पोलिसांन धाड घालून 8 जनावरांचे रक्षण केली घटना भटकळात घडली। गोरवाहन तेमकां कत्तल करून मांस विकच्या उद्देशान सुमार 60,000 रुपये किमतीची 8 पाळीव जनावरां खिंचांतरीत चोरून हाण भटकळच्या शादली स्ट्रीट मशिदी लागीं बंजर जाग्यात हिंसात्मक रितीन गच्चून बांदून दवरिल्ली। ती गोरवां पोलिसांन रक्षण केली। आरोपी घटनास्थळावेल्यान फरार जावंक यशस्वी झाले। या प्रकरणाची भटकळ नगर ठाण्यात प्रकरण दाखल झाला। सार्वजनिकाक विशेष कळवणी। चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला। हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो। सार्वजनिकान आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात।
कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.